ज्या परिसरात उभा आहे तो बेळगाव जिल्ह्यातला अत्यंत दुष्काळग्रस्त प्रदेश आहे आणि माझ्या मागे रेणुका सागर त्याचप्रमाणे नवलतीर्थ धरणाचा जलाशय जो आहे तो दिसतोय। कारण या दोन्ही जलाशयाच्या निर्मितीच्या माध्यमातून कर्नाटकाने मलप्रभेचं जे पाणी आहे तिच्या उपनद्यांचं जे पाणी आहे ते वळवण्याचं इप्सित साध्य केलेलं आहे। 1970 मध्ये या धरणांचा प्रस्ताव मांडला आणि 1972 पर्यंत ह्या धरणांची उभारणी करण्यात आली। एकंदर ही धरणं जेव्हा बांधली तेव्हा पेयजल आणि सिंचनाच्या उद्दिष्टाने त्यांनी हे प्रकल्प जे आहे ते हाती घेतले। परंतु गेल्या काही वर्षापासून कर्नाटकाच्या लक्षात आलंय की या जलाशयामध्ये पाणी जे आहे ते कमी पडत आहे। कारण या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड जी आहे आणि इतर नगदी पिकाची लागवड करणारे शेतकरी आहे त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे। साखर सम्राटांची एकंदर विळखा जो आहे या परिसराला पडलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड इथं केली जात आहे। आणि ऊस हे अशा प्रकारचं पीक आहे ज्याला मोठ्या प्रमाणात जलसिंचनाची गरज असते आणि तीच गरज जी आहे ती पूर्ण करण्यासाठी कर्नाटकाने आपल्याला राष्ट्रीय जलनीती धोरणामध्ये पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी जो सवलत लाभलेली आहे त्याचा वापर करून कळसा, भांडुरा, हलतरा आणि सुल्ला या नाल्यातलं पाणी जे आहे ते 3.9 TMC फीट पाणी त्यांना लवादाने दिलेलं आहे। ते पाणी आपण पिण्यासाठी वळवतो अशा पार्श्वभूमीवरती त्यांनी हे प्रकल्प जे आहे ते हाती घेण्याचं ठरवलेलं आहे आणि एकंदर हे पाणी जे आहे ते पाणी ह्या जलाशयामध्ये नेलं जाणार आहे। हे पाणी खरं तर पिण्यासाठी वापरणार की सिंचनासाठी वापरणार हे खूप सांगणं कठीण आहे। कारण हा एकंदर गुंतागुंतीचा मामला आहे आणि त्यामुळे माझ्या मागच्या बाजूला जो जलाशय दिसत आहे तो जलाशय जो आहे या जलाशयाला पाणी कमी पडत आहे आणि त्यासाठी महादई आणि त्याच्या उपनद्यांचा गळा घोटण्याचं कारस्थान जे आहे, षडयंत्र जे आहे ते महाराष्ट्र आणि कर्नाटक दुसऱ्या बाजूला करत आहे। एकंदर ह्या प्रकल्पामुळे गोव्याची परिस्थिती जी आहे ती खूप बिकट होणार आहे। कारण येणाऱ्या कालखंडामध्ये पेयजल आणि जलसिंचन हे दोन महत्त्वाचे मुद्दे गोव्यासमोर उभे राहणार आहे। ज्या नद्यांचा नाल्यांचा प्रवाह नैसर्गिकरित्या गोव्यामध्ये येतोय त्यांना वळवून नेण्याचा हा जो प्रस्ताव कर्नाटकाने आणि महाराष्ट्राने तयार केलेला आहे तो गोव्यासाठी मोठी धोक्याची घंटा ठरणार आहे। गोव्याचं वर्तमान आणि भवितव्य या प्रकल्पामुळे एकंदर हे पाणी वळवण्याचे जे प्रकल्प आहे त्यामुळे संकटात सापडणार आहे हे निश्चित। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.